नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीचे मोदक बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। तर त्यासाठी कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 250 ग्रॅम मुगाची डाळ घेतलेली आहे आणि ही चांगली भाजून घ्यायची, एकदम खरपूस कलर चेंज होस्तवर अशी भाजून घ्यायची आहे। तर ही व्हिडिओ बघितल्या ना एक लाईक करा आणि कमेंट करा, कारण मुगाच्या डाळीचे मोदक ना एकदम चवेला एकदम चवदार आणि टेस्टी अशी छान लागतात आणि करायला एकदम सोप्या पद्धतीत मी तुम्हाला दाखवणार आहे। झटपट बनेल। मूग डाळ बघा अशी भाजून घ्यायची, तिचा पूर्ण कलर चेंज झाला पाहिजे, पण करपून द्यायची नाही। एकदा फास्ट गॅस झाला, कढई चांगली गरम झाली की एकदम मीडियम गॅसवर मी मूग डाळ भाजून घेतलेली आहे। तर बघा तिचा असा कलर आला पाहिजे डाळीचा, करपून द्यायची नाही, तर मग एकदम छान असे टेस्टी असे मोदक होतात। बघा किती छान अशी भाजलेले, असं गोल्डन कलर आला पाहिजे, करपलं की त्याची चव बदलून जाते। तर आता मी गॅस बंद करते आणि ह्याच कढईमध्ये 2 मिनिट थंड होस्तर ठेवूया, नंतर आपण ह्याचं एकदम बारीक पीठ करून घ्यायचं आहे। डाळ बघा थंड झालेली आहे, आता मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते। मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले बघा कसा कलर आलेला आहे। तर ह्याचं एकदम बारीक पीठ करून घ्यायचे आपल्याला। डाळ बघा मिक्सरला मी बारीक करून घेतलेली आहे। तर ते एक वाडगं घेतले, वाडग्यामध्ये आपण ही डाळ काढून घेऊया आणि एकदम बारीक करायची। बारीक जर तुमच्याकडून जर झाली ना तर चाळून मग करायची। तर ही एकदम माझ्या मिक्सरला बारीक झालेली आहे, तर चाळायची गरज नाही आहे। तर सगळी काढून घेतलेली आहे। आता त्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया। पिस्ता बघा 4-5 पिस्ते मी एकदम बारीक केलेले आहे, तुम्ही बदाम काजू जरी टाकले तरी चालतात। वेलची 3 वेलची एकदम बारीक कुटून घेतलेले आहेत। आता ह्याच्यामध्ये बघा आपल्याला साखर टाकायची आहे, तर साखर तुमच्या गुढीप्रमाणे टाका। ही 250 ग्रॅम डाळ आहे मुगाची, म्हणजे पावशर डाळ आहे। तर त्याच्यामध्ये मी 100 ग्रॅम साखर बारीक केलेली आहे, पिठी साखर मिक्सरला, आपली जी मोठी साखर असते ना ती मी मिक्सरला बारीक केलेली आहे। तर तुम्ही गोडीप्रमाणे टाका तुमच्या कमी जास्त। आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया। मिक्स करून चांगलं घेतलेलं आहे। आता ही डाळ का नाही, मुगाची डाळ जर चांगली भाजली ना तर ती बारीक केल्यावर लगेच कळते बघा, एक तर वास छान येतो आणि कलर बी चेंज होतो। तर किती छान असा कलर आलेला आहे बघा, आणि साखर आणि वेलची पूड आणि पिस्ता सगळे एकजीव झालेलं आहे। ह्याच्यामध्ये तुम्ही गोडीप्रमाणे साखर वापरा। आता ह्याच्यामध्ये मी तूप गरम केलं आहे बघा, आपलं घरी बनवलेलं तूप आहे ते गरम केलेलं आहे। जसं लागल तसं टाकायचं, एकदम टाकायचं नाही। तर ही मी अंदाजानं तूप घेतलेलं आहे, तर एक 100 ग्रॅम तूप असेल हे, आणि गरम केलेलं आहे। तर आपण थोडं थोडं टाकायचं, आपल्याला किती लागते। तर मी 100 ग्रॅममधलं अर्धच तूप टाकलेलं आहे आणि कालवलेलं आहे बघा। तर खाऊन बघायचं जरा, जसं ह्या टायमाला ना आता आपण असं सगळं चांगलं एकजीव केलं ना की खाऊन बघायचं तुम्हाला गोड कमी जास्त असं वाटतंय का। तर आता आपल्याला ना अजून थोडंसं पाहिजे बघा, तर अशी मुठ्ठी होत नाही आहे। तर मी मुगाच्या डाळीचे लाडू पण टाकलेले आहेत, मुगाच्या डाळीचे लाडू, बेसनचे लाडू आणि मोदकाचे वेगवेगळे प्रकार भरपूर टाकलेले आणि झटपट होण्यासारखे, जास्त वेळ नाही लागणार। तळलेले मोदक टाकलेले आहेत। तर प्लीज तुम्ही लाईक करत जा आणि मला कमेंट करत जा, व्हिडिओ बघितली की नाही की लाईक करून कमेंट करत जा। तर आपण ह्यात आपल्याला अजून थोडंसं बघा तूप लागेल आहेत, पण हे जी खायला नाही ते चवदार अशी टेस्टी अशी वेगळं काहीतरी तुम्हाला मी दाखवलेलं आहे। तर आता मी ह्याच्यामध्ये अजून थोडंसं तूप काढून, मग तूप गरम करून घ्यायचं बरं का, हे एकदम गरम तूप आहे। बघा पीठ पूर्ण चांगलं कालवून घेतलेलं आहे, असं कालवायचं म्हणजे मोदक छान असे होतं। तुम्ही ह्याचे मोदक बनवा, लाडू बनवा, पण ही मोदकासाठी मी दाखवलेलं आहे। साचा घेतला आणि साच्याला मी तूप लावून घेतलेलं आहे, तर आपण त्यात भरून घेऊया। तर हे बंद करायचं आणि ह्याला अशी पिन लावायची आणि असं भरून घ्यायचं चांगलं दाबून। बारीक मोठे साचे भेटतात बघा, छोटे मोठे, असं चांगलं दाबून भरलं ना मग चांगला मोदक बनतो बघा। भरले बघा चांगलं, आणि असं दाबून घ्यायचं चांगलं बघा, मग साईडचं वगैरे असं निघतं आणि एकदम असं दाबून भरलं की नाही की चांगले होतात मोदक। आता हे आपण पिन काढून घेऊया बघा, मोदक किती छान असा निघालेला आहे। बघा मस्त अशी बघा त्याची डिझाईन बघा, साईडचं हे ना थोडं थोडं असं काढून घ्यायचं असं, नाही तर उभं दाबलं तरी चालते, पण बघा सगळ्या बाजूनं बघा किती मस्त असा, मी तुम्हाला प्लेटवर दाखवते बघा किती एकसारखे त्याला शिरा वगैरे सगळ्या निघालेल्या आहेत आणि खायला एक तर चवदार लागतो, मुगाच्या डाळीचा आहे ना
तर अशा पद्धतीनं मी बाकीचे मोदक बनवून घेते. आवडले ते लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.